पाचोरा शहरात स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांना आमदार किशोरप्पा पाटील यांच्या वतीने स्मृतिदिनानिमित्ताने अभिवादन अर्पण करण्यात आले आहे. आज दिनांक 17 नोव्हेंबर 2022 रोजी सकाळी 11 वाजता शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या राजीव गांधी टाउनहॉल पाचोरे या ठिकाणी स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मूर्तीला पूजा करून अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी आमदार किशोरप्पा पाटील यांनी यांच्या भावना व्यक्त केल्या. या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य पद्मसिंग पाटील, जळगावचे माजी सरपंच पद्मनाथ पाटील, जारगावचे सरपंच सुनील पाटील, माजी नगरसेवक डॉक्टर भरत पाटील, मंडू चौधरी, हेमनाना पाटील, माजी नगरसेवक सचिन चढे, तसेच तमाम बाळासाहेबांचे शिवसेना या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या पाचोरा भरगाव मतदारसंघाच्या वतीने पाचोरा भरगाव तालुक्यातील तमाम शिवसैनिकांच्या वतीने आमचं दैवत हिंदू उदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना स्मृती दिनाच्या निमित्ताने मनपूर्वक अभिवादन करतो. आणि आज खऱ्या अर्थाने एक अतिशय आनंदाने आपल्याला सांगावं असं वाटतं की ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांना जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा देश चालत राहील, आठवत राहील, त्याच पद्धतीने हिंदू उदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार या संपूर्ण देशामध्ये अजरामर राहतील. दरवर्षी आपण सालाबादाप्रमाणे बाळासाहेबांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं अभिवादन करत असतो आणि तीच परंपरा कायम ठेवत आम्ही तमाम शिवसैनिकांनी आज बाळासाहेबांना अभिवादन केलेलं आहे.